विश्व 24 न्यूज हर पल आपके साथ। मी कालिंदा माधव घोडके, महिला मंडळ अध्यक्ष, उमरगा। तर आता इथे यावासाठी आम्ही उपोषणला बसलो आहोत की चिंचोली भुयार येथील घुळे कुटुंबावर खूप मोठा अन्याय झालेला आहे। त्यांची कुळाची जमीन हक्क असताना देखील त्यांच्या ताब्यात असून त्यांनी सातबाऱ्याचे त्यांचे नाव असून देखील त्या लोकांनी रजिस्ट्री ऑफिस, तहसीलदार, मंडलाधिकारी ह्या लोकांनी सर्व संगनमत करून पैसे घेऊन कडक लॉकडाऊन असताना देखील त्यांनी रजिस्ट्री करून त्यांनी खरेदी विक्री परस्पर व्यवहार केलेला आहे। त्यांना कुळाच्या मालकांना काही सांगितलेलं नाही किंवा बोलवलेलं नाही, न सूचना देता असं झालेलं आहे। तर भुयार चिंचोली येथील घुळे कुटुंबावर खूप मोठा अन्याय झालेला आहे। तरी आमची महिला मंडळाची मागणी एवढीच आहे की ज्यांनी कुणी हे कृत्य केलेलं आहे, ज्यांनी कुणी हे फार मोठं चुका केलेलं आहे, तर त्यांना गुन्हा नोंद करून त्यांना अटक करून त्यांच्यावर त्यांचा आरोप सिद्ध करून त्यांना निष्ठेची त्यांच्या चौकशी करून हे सर्व काही केलेले त्यांना त्यांचं हे अन्यायापासून यंदा वाटलं। आणि इथं एकत्र असं होतं की यापुढे जर नाही आम्हाला मिळालं, आम्हाला जर न्याय नाही मिळाला तर आम्ही रास्ता रोको करून मुंबई येथे आझाद मैदानावर उपोषणला बसू, नंतर नंतर दिल्ली येथे जाऊ। आम्ही महिला मंडळ यांच्या पाठीशी यांना घालणार नाही आणि आम्ही अन्यायाला वाचा फुल्याशिवाय राहणार नाही। ते आमची महिला मंडळाची एवढीच मागणी होती। प्रत्येक घटना तपासून आमच्या समाजावर झालेला अन्याय हा शासनाला दूर करावा, एवढीच आमची महिला मंडळाची विनंती आहे। कुळाच्या जमिनीच्या संदर्भात 1950-51 पासून आजोबा रामामल्लो धनगर घुळे ते आजपर्यंतच्या सातबाऱ्यात इतर अधिकारातील कुळाची नोंद असून रामामल्लो धनगर असून सुद्धा तिसरी पिढी त्या जमिनीवर आम्ही आज काबीज आहोत आणि आमच्या ताब्यात आहे। आजोबा रामामल्लो धनगर यांना 9 मुलं होती, त्यापैकी 8 मयत आहेत, एकटा हयात आहे। त्या जमिनीचा आम्ही आज रोजी कुळाच्या जमिनीचा कुळ कैद्याखाली 4,000 रुपये चलनाद्वारे पैसे भरलेले आहेत, खंड भरलेला आहे। आजोबापासून ती तिसरी पिढी आम्ही आजपर्यंत त्या जमिनीचा सारा भरत आलेलो आहोत। 10 हेक्टर 84 जमीन असून आकार 24 रुपये 62 पैसे आहे। हे आज रोजी बाजारभावानं किंमत धरलं तर 4 कोटीची जमीन आहे। आणि आमचे निकाल कुळाचे तहसीलदार यांचा निकाल आमच्यासारखं आहे, तिथून कुळाचे डेप्युटी कलेक्टर त्यांचा निकाल आमच्यासारखं आहे, तिथून त्या निकालला आव्हान दिले औरंगाबाद कमिशनरकडे, त्यांनीसुद्धा निकाल आमच्यासारखं दिलेला आहे। एवढं असूनसुद्धा काही तांत्रिक अडचणीमुळं आज रोजी आमच्या नावे फेरफार असून आम्हाला मालक घोषित करूनसुद्धा कमिशनरनं कलेक्टरनं कुळाच्या तांत्रिक अडचणीमुळं आज रोजी आमच्या नावचे फेरफार झालेलं नाही। या संधीचा गैरफायदा घेऊन कुळाची जमीन शिशिर तिलाल गांधी हा त्रस्त व्यक्ती खोटे कागदपत्र तयार करून चिंचोली भार सज्जाचा तलाठी पी जी कोकणे आणि मंडलाधिकारी दाळीम सेवानिवृत्त सध्याचा प्रभाकर अमृतराव पाटील या दोघांनी संगणन करून शिशिर तिलाल गांधीकडनं 1,00,000 रुपये आर्थिक देवाणघेवाण करून 12-24 हा फेरफार मंजूर केलेला आहे। 12-24 फेरफार मंजूर झाल्यामुळं मी तिचा आक्षेप घेतलो तरीही एस डी ओ तहसीलदार जिल्हाधिकारी कमिशनरकडे पत्र पाठवूनसुद्धा माझी दखल घेतली गेलेली नाही। त्यानंतर परत गतवर्षी उमरगा तहसील कार्यालयाचे नायब तहसीलदार डॉक्टर रोहन काळे यांनी तहसीलदारला व नायब तहसीलदारला अधिकार नसतानासुद्धा कोरोना पिरियडमध्ये महामारी कोविड-19 या भयंकर साथीचा फैलाव होता, उमरगा शहरात संचारबंदी होती, 2 व्यक्ती फिरणं अवघड होते, अशा पिरियडमध्ये मे महिन्यामध्ये आणि एप्रिलमध्ये उमरगा तहसील कार्यालयाचे नायब तहसीलदार डॉक्टर रोहन काळे यांनी गट सर्वे नंबर 155 गट नंबर 372 क्षेत्र 10 हेक्टर 84 या जमिनीचा खरेदी विक्री करण्यास नारकत प्रमाणपत्र दिलेलं आहे। त्यामुळं आणि राष्ट्रीय कार्यालयानेसुद्धा रामामल्लो धनगर यांचे इतर 7-12 उत्तर ಸರ್ಕಾರ
शूटिंग करतोय करतोय फोटो पण काढून उठा ना उभा राहा समजे एक दोन मिनिट मी हे करतो आपल्या उमरगा तहसील त्या मान देऊन आपलं पोट तरीके जे निवेदन आहे त्याचा अभ्यास करण्यासाठी सगळ्याच्या मध्ये मिसळण्यासाठी आपल्याकडे सर्वांच्या उपस्थितीत निवेदन स्वीकारत आहेत. मी त्यांना आपल्या सर्वांच्या सर्व महिला मंडळ सर्व माझे बंधू भगिनी पत्रकार टीव्ही चॅनलवाले सगळ्यांना मी सगळ्यांचं मी आभार व्यक्त करतो आणि तसेच काजळे साहेबांचं सुद्धा मी पुन्हा शतश त्यांचे ऋण व्यक्त करतो की त्यांनी खरंतर तिकडे लक्ष द्या खरंतर शासन आपल्यापर्यंत नको आपण शासनापर्यंत जायला पाहिजे तरी आपल्या सगळ्या महिलांची दखल घेऊन आपल्या सगळ्या बंधूंची दखल घेऊन साहेबांनी या ठिकाणी उपस्थित निवेदन स्वीकारत आहेत. मी त्यांना धन्यवाद देतो. राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.